नमस्कार, शिल्पाल रेसिपी मराठी खवय्ये मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण आपल्या नाश्ता रेसिपी सिरीज मध्ये अगदी झटपट पारंपरिक पद्धतीने चविष्ट अशी लापशी बनवणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण कढईमध्ये 2 टेबलस्पून तूप काढून घेऊयात। त्यानंतर इथे आपण 1 कप लापशीचा रवा घेतलेला आहे। दुकानामध्ये आपल्याला 2 प्रकारचा लापशीचा रवा मिळतो, एक थोडासा जाडसर असतो आणि एक बारीक असतो। तर इथे आपण बारीक रवा घेतलेला आहे। आता हा लापशीचा रवा आपल्याला लो फ्लेम वरती छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। आपला लापशीचा रवा भाजून होत आहे तोपर्यंत आपण गुळाचे पाणी तयार करून घेऊयात। इथे आपण 1 कप लापशीचा रवा घेतलेला आहे, म्हणून इथे आपण पाणी 3 कप घेणार आहोत। आपण जेवढा लापशीचा रवा घेतलेला आहे त्याच्या 3 पट आपल्याला इथे पाणी वापरायचे आहे। त्यानंतर त्याच्यामध्ये टाकूयात 1 कप गूळ। आता हा गूळ आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळवून घ्यायचा आहे। पाण्याला सुद्धा व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि गूळ सुद्धा पूर्णपणे विरघळलेला आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता आपला लापशीचा रवा सुद्धा भाजलेला आहे, छान लालसर रंग आलेला आहे। एक 7 ते 8 मिनिट हा रवा भाजण्यासाठी लागलेले आहेत। इथे आपण 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, थोडेसे मनुके घेतलेले आहेत, 6-7 बदाम आणि 6-7 काजूचे आपण इथे काप करून घेतलेले आहेत। ते सुद्धा या लापशीमध्ये टाकून घेऊयात। आता हे सुद्धा आपण 1-2 ते 3 मिनिट या लापशीच्या रव्याबरोबर भाजून घेऊयात। आपण हा लापशीचा रवा लो फ्लेमवरती जेवढा व्यवस्थित भाजू तेवढी आपल्या लापशीला चव खूप छान येते। आता इथे आपला लापशीचा रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे। आता आपण याच्यामध्ये आपण जे गुळाचे पाणी तयार करून ठेवलेले आहे ते टाकून घेऊयात। पाणी आपल्याला इथे गाळून टाकायचे आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जो काही कचरा असेल तो निघून जाईल। त्यानंतर आता इथे आपण चवीसाठी थोडेसे मीठ टाकून घेऊयात। आता आपल्याला लापशी व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आहे। त्यानंतर कढईवर झाकण ठेवून ही लापशी आपल्याला लो फ्लेम वरती व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे। थोड्या वेळानंतर आपण झाकण काढून घेऊयात। मध्ये मी 2 ते 3 वेळा लापशी हलवून घेतली होती। तर इथे तुम्ही पाहू शकता लापशी व्यवस्थित शिजलेली आहे। एकदम छान मऊ मोकळी आणि सुटसुटीत अशी आपली लापशी तयार झालेली आहे। आता आपण या लापशीमध्ये सर्वात शेवटी 1 चमचा वेलची जायफळची पूड टाकून घेऊयात आणि आता पुन्हा एकदा लापशी व्यवस्थित हलवून घेऊयात। तुम्हाला ही आपली आजची पारंपरिक पद्धतीने बनवलेली लापशीची रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा। तसेच तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारी बेल आयकॉन सुद्धा क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।